नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका सृष्टीत सध्या मोठ्या घडामोडी घडताना दिसून येत आहेत। अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, तर प्रेक्षकांच्या काही आवडत्या मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत। विशेष म्हणजे नुकताच सुरू झालेल्या मालिकांचाही यात समावेश आहे। गेल्या वर्षी लॉकडाऊनच्या काळात छोट्या पडद्याची घडी विस्कटली होती। मालिकांचे चित्रीकरण बंद होतं, त्यामुळे प्रसारित करण्यासाठी मालिकांचे नवे भाग वाहिन्यांकडे नव्हते। परिणामी चित्रपट आणि जुन्या लोकप्रिय मालिकांचं प्रक्षेपण करण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या। पण त्याच मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा सुरू आहे। टीव्ही मालिका टीआरपीच्या स्पर्धेत टिकत नसल्याने निर्माते मालिका बंद करण्याचा निर्णय घेताना दिसत आहेत। गेल्या काही दिवसात अनेक मराठी मालिका तडकाफडकी बंद करण्यात आल्याचं दिसून आलं आहे। याच यादीत आता आणखी 2 मालिकांची भर पडण्याची शक्यता आहे। सध्या चर्चेत असलेली देवमाणूस मालिका देखील लवकरच निरोप घेणार असल्याचं म्हटलं जात आहे। तर कारभारी लयबारी ही मालिका देखील आता शेवटच्या टप्प्यात आल्याची चर्चा सुरू झाली आहे। मालिकेत अनेक घडामोडी दिसत आहेत। 4 महिन्यापूर्वी सुरू झालेली अग्गबाई ससूबाई या मालिकेचं नवं पर्व अग्गबाई सूनबाई या मालिकेच्या रूपात बघायला मिळालं। पहिल्या पर्वात सासूच्या पाठीशी सून आणि आता दुसऱ्या पर्वात सुनेच्या पाठीशी सासू असं चित्र दिसून आलं। पण मालिकेला मिळालेल्या प्रतिसादामुळे मालिका संपवण्याचा निर्णय घ्यावा लागत असल्याचं कळतंय। या महिन्याअखेरीस मालिकेचे चित्रीकरण पूर्ण होईल, तर ऑगस्टमध्ये मालिकांचा शेवटचा भाग प्रसारित होणार असल्याचं समजतंय। तर मित्रांनो, ही होती काही महत्त्वाची अपडेट। तर तुम्हाला यापैकी कोणती अपडेट जास्त आवडली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका। आणि अशाच अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।